विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा मी जे स्टेट बँक ऑफ इंडियाचा रिझल्ट आता अनाऊन्स करण्यात आला, सगळ्यात पहिले तुम्हाला त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी हे एक्झाम क्लिअर केली त्या सर्वांचं अभिनंदन करतो। आणि आता लवकरच त्याची मेन्स एक्झाम होणार आहे। तुम्हाला सर्वांना माहिती की मेन्स एक्झाम खूपच लवकर म्हणजे या 1 तारखेला होणार आहे। फक्त 8 दिवसाच्याच अंतरावर ही परीक्षा आता होणार आहे। तर हे मागच्याच वर्षीप्रमाणे स्टेट बँक ऑफ इंडियाचा ट्रेंड राहिला आहे की खूप कमी दिवसामध्ये म्हणजे प्रीच्या रिझल्ट नंतर अगदी 8 दिवसामध्येच मेन्स एक्झाम येण्याचा ट्रेंड हा आता परत बघितला गेला आहे। त्यामुळे आता फक्त 8 दिवसामध्ये विद्यार्थ्यांकडे तयारी करण्याचा हा जो एक खूप अवघड एक टास्क आलेला आहे तो तुम्हाला करावा लागणार आहे। परंतु तुमच्यापैकी खूप सारे विद्यार्थी हे पहिल्यापासूनच मेन्स एक्झामची तयारी करत असतील। त्याबरोबर त्यामधले बरेच विद्यार्थी हे RRB PO किंवा RRB असिस्टंट या पण परीक्षा पास झाल्या असतील आणि त्यांची पण तयारी चालू असल्यामुळे तसं पाहिलं तर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या मेन्स एक्झामची तयारी विद्यार्थी करत नाही असं नाही आहे। बऱ्याच विद्यार्थ्यांची याची तयारी 60 ते 70% पर्यंत झाली असेल आणि शेवटच्या फक्त ज्याला आपण लास्ट पॉलिशिंग म्हणतो ते आता चालू असेल, नाही का। तसंच आपण आपल्या चॅनलवर म्हणजे आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्याला जे येतं यश मिळतं आहे तर त्यामध्ये आपण तुम्हाला या एक्झामच्या जे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे मॅथ्स हा भाग आहे जो खूप महत्त्वाचा आहे तर त्याचं गायडन्स तुम्हाला मिळणार आहे। पण कारण की आपल्याकडे फक्त 5 ते 6 दिवस आहे तर या 5 ते 6 दिवसात आपण जास्तीत जास्त लक्ष हे डेटा इंटरप्रिटेशन आणि क्वेश्चन पेपर सॉल्विंग हे करणार आहे। त्याचबरोबर तुम्हाला या एक्झामला लागणारं जे जनरल नॉलेज आहे तर ते सुद्धा तुम्हाला बँकिंग अवेअरनेस आपल्या चॅनलवर चालणार आहे। तर मी सर्व विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट करतो की तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाची मेन्ससाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, याला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जे खाली बेल आयकॉनचं बटन आहे ते पण प्रेस करून तुम्ही चॅनलच्या वर जे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडसाठी जे गायडन्स चालणार आहे ते गायडन्सचा तुम्ही बेनिफिट घ्या, जेणेकरून तुम्हाला या मेन्स एक्झाममध्ये जो एक क्रुशल विषय मॅथ्स त्याच्यामध्ये वैदिक मॅथ्सच्या ट्रिकचा उपयोग करून लार्ज लेवलला स्कोर कसं करायचं हे तुम्हाला त्या एक्झाममध्ये कळू शकेल। कारण की या एक्झाममध्ये जे 4 मुख्य विषय आहे त्यामध्ये मॅथ्स, रिझनिंग, इंग्लिश आणि GK आणि या सगळ्या विषयांचा जो वेटेज आहे त्या वेटेजमध्ये मॅथ्सचं वेटेज 50 मार्क आहे। तर लक्षात घ्या, जवळपास स्टेट बँक ऑफ इंडियाचा कट ऑफ जो लास्ट इयर बघितला गेला 82 मार्क्स होतात तर त्या 82 मार्क्सच्या कट ऑफच्या नुसार 50 मार्क हे मॅथ्स बघितले तर जर आपण त्याच्यामध्ये 25 to 30चा स्कोर जर अचीव केला तर तुम्हाला पुढच्या 50 to 60 मार्क्स मिळवणं खूप इझी असतं। मात्र मॅथ्सची लेवल खूप अवघड असल्यामुळे आणि टाईम कन्झ्युमिंग असल्यामुळे याच्यासाठी टेक्निक आणि एक्सपर्ट गायडन्सची खूप गरज आहे। तर आपण भेटूया उद्या संध्याकाळी रोज 7 वाजता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या प्रिपरेशनसाठी। तर सगळ्या विद्यार्थ्यांना मी रिक्वेस्ट करतो परत एकदा की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या खाली बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबा आणि जर जमलं तर तुमच्या मित्र मैत्रिणींकडे किंवा इतर ॲस्पिरंटपर्यंत आपल्या चॅनलला शेअर करून अजून जास्तीत विद्यार्थ्यांना याचा बेनिफिट मिळवून द्या। आता भेटूया उद्या संध्याकाळी 7 वाजता या लेक्चरमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया मेन्स एक्झामचं प्रिपरेशन लेक्चर नंबर 1। थँक्यू।